गया मैं फिदा, पैदा मैं 2003 में हुआ, पर तुम्हारे को देखते की दिल धड़का, वो हीरोनी का नाम क्या है कटरीना। जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एमएटेक मराठी या यूट्यूब चॅनलवर। आज आपण बघणार आहोत ट्रेंडिंग इंस्टा स्क्वेअर साईज व्हॉट्सअप स्टेटस कसा बनवायचा। खूप ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की एव्ही प्लेयरमधून लोक एडिट करून तो व्हिडिओ बनवतात, पण आज आपण बघणार आहोत काइन मास्टरमध्ये तोच व्हिडिओ, तशाच टाईपचा प्रोफेशनल व्हिडिओ आपण कसा बनवू शकतो। व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि एकही स्टेप मिस करू नका, जेणेकरून तुमचा व्हिडिओ असाच परफेक्ट बनेल। हो गया मैं फिदा, पैदा मैं 2003 में हुआ, पर तुम्हारे को देखते की दिल धड़का, वो हीरोनी का नाम क्या है कटरीना। आपली एडिटिंग कंप्लीट होती है। व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या एमएटेक मराठी या यूट्यूब चॅनलला। आणि व्हिडिओमध्ये जेही मटेरियल यूज केलेलं आहे ते आमच्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल। चॅनलची लिंक खाली दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही सगळं मटेरियल डाउनलोड करू शकता। थँक्यू।